भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल चतुर्दशीला अनंत चतुर्दशी म्हणतात. ज्याचा अंत नाही तो अनंत आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. या दिवशी शेषनागावर असलेल्या भगवान विष्णूच्या प्रतिमेची पूजा करतात आणि अनंताचे व्रत करतात. या व्रताचा कालावधी 14 वर्षांचा असतो. हे व्रत सर्वत्र केले जात नाही. फक्त कोणी उपदेश केल्यास आणि अनंताचा दोरा सहजपणे सापडला तरच हे व्रत घेतात आणि मग ते कुटुंबानुसार अखंड चालू राहते. आपल्यावर आलेले संकट दूर होऊन परत गतवैभव प्राप्त व्हावे यासाठी सलग 14 वर्षे 14 गाठी असलेला रेशमी दोरा अनंत मानून हे व्रत केले जाते. महाभारतात पांडव द्यूतात हरल्यावर त्यांना 12 वर्षे वनवास आणि 1 वर्षे अज्ञातवास भोगावा लागला होता. नंतर या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्यांना हे व्रत करण्याचा उपदेश केला होता, अशी कथा आहे. भगवान विष्णूला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन करतात. पूजेच्या दिवशी एक चौरंग घेऊन त्यावर सर्वतोभद्र मंडल काढतात. त्यावर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवून अष्टदल काढतात. त्या कलशावर दर्भाच्या अंकुराने युक्त 7 फणांचा शेषनाग ठेवून त्यापुढे हळदीने रंगवलेला 14 गाठी असलेला रेशमी दोरा ठेवतात. तांब्याच्या कलशाला वस्त्राने सजवतात आणि त्यातील पाण्याला यमुना म्हणून पुजतात. शेष व यमुना यांची पूजा झाल्यावर भगवान विष्णूच्या प्रतिमेची षोडशोपचार पूजा केली जाते. यामध्ये अंगपूजा, आवरणपूजा, नामपूजा अशा नानाविध अंगभूत पूजेचा समावेश असतो. पुष्पांजली झाल्यावर लगेच अर्घ्य देऊन रेशमी दोऱ्याची प्रार्थना करतात. नंतर तो 14 गाठी असलेला दोरा यजमानाच्या हातात किंवा गळ्यात बांधला जातो आणि जुन्या दोऱ्याचे विसर्जन केले जाते. वेलिंग येथे कथने कुटुंबीय गेले 3 पिढ्या हे व्रत करत असून सावईवेरे येथे असलेल्या अनंत देवस्थानातून त्यांना या व्रताचा उपदेश मिळाला. म्हणून दरवर्षी या कुटुंबातील एक सदस्य देवस्थानात जाऊन अभिषेक करतो. या व्रताला वडे आणि भोपळ्याचे घारगे यांचा नैवेद्य दाखविला जातो आणि व्रत देवतांचे विसर्जन करून या व्रताची सांगता केली जाते. जैन धर्मात सुद्धा या व्रताचे महत्त्व सांगितले गेलेले आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्वत्र गणपती विसर्जन केले जाते, परंतु या दिवसाच्या व्रताचे महत्त्व पटवून देणे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे. लक्ष्मीकांता आरती ओवाळू, अनंत आरती ओवाळू. तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी, चंदनाची उटी. कुमकुम केशरा हिरे जटित मुकुट, शोभतो बरा, शोभतो बरा. ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुर. चरणी गागरिया, जय देव, जय देव, जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पुरती. आमचं हे इकडं 3 पिढ्यापासून अनंत व्रतोत्सव चालू आहे. माझ्या पणजोबांनी हा सुरू केला आहे. तसे मूळचे आम्ही सावईवेरेचे, वेलकाशी इथं आमचं मूळ गाव आणि तिथून नंतर मग अनंताच्या देवळात पण आमचा व्रतोत्सव चालू असतो. तिथं आमचा सकाळी अभिषेक वगैरे होतो, ज्याप्रमाणे बाकीच्या भक्तांचा होतो तसंच आमच्याकडे पण हा आमचा जो वारसा आहे तो आता माझे काका कृष्णानाथ कथने हे आता गेली जवळजवळ 82 सालापासून 83 सालापासून ते करतात. त्याच्या आधी माझे वडील करायचे, त्याच्या आधी माझे आजोबा आणि त्याच्या आधी माझे पणजोबा जे कृष्ण भट कथने हे जे होते ते कीर्तनकार होते. तसं ते भागवताचा पण भरपूर त्यांनी प्रसार केलेला आहे. भागवत सप्ताह पण त्यांनी 100 भागवत सप्ताहाची पारायणे स्वतः केलेली आहेत त्यांनी आणि तोच वारसा आम्ही आता पुढं जपतोय. ही जी अनंताची पूजा आहे ती दरवर्षी आपल्या अनंत चतुर्दशी म्हणजे चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद वद्य चतुर्दशी या दिवशी ही दरवर्षी पूजा केली जाते. वेलिंग इथं आमचं निवासस्थान आहे. त्या निवासस्थानी ही पूजा होते. तर सकाळी आधी ह्याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त अनंत व्रताला
दोरकाची पूजा असते. दाम्पत्याने बसून दोरक खांद्याला बांधून त्या दोरकाची पूजा करायची असते. शेषाची पूजा असते, अनंताची, अशा वेगवेगळ्या ह्याच्यात म्हणजे पूजा असते. पुण्यावचन होतं आधी, पुण्यावचनानंतर बाकीच्या ह्या ज्या शेषपूजा म्हणा तुम्ही, गंगापूजन, असं हे सगळं. आणि नंतर अनंताची पूजा होते. अनंताची पूजा झाल्यावर पुराण होतं. पुराणानं ह्या पूजेची सांगता होते. दुपारी आमच्याकडे गोमंतकातून सगळे आमचे नातेवाईक व इष्टमित्र ह्या पूजेला आवर्जून येतात. अनंत व्रताची जी पूजा आहे ती गोव्यातसुद्धा सगळे जणांकडे नसते, कारण हा जो दोरक आहे तो दोरक कुणाकडून तरी कुणीतरी तुम्हाला दान द्यावा लागतो आणि त्याच्यानंतरच हे अनंत व्रत साजरं होतं.